छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज खासदार उदयनराजे यांच्यावर केलेला खंडणीचा खोटा गुन्हा तसेच प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू नाशिक येथील आयुक्तांनी सरकारी कामात अडथळा आणला म्हणून शासनाने खोटे गुन्हे दाखल केल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र शासन पुतळ्याचे दहन करून शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करून निषेध सभा तसेच बैठा सत्याग्रह आंदोलन पानेगाव शिवाजी महाराज चौकात शिवप्रहार संघटना आणि शेतकरी क्रांतिकारी पक्षाच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी शिवप्रहार संघटनेचे अध्यक्ष किशोर जंगले यांनी आपल्या भाषणात म्हटले आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यापासून सातत्याने सामाजिक प्रश्नांवरती आंदोलन करणाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रमाण वाढले असून मग शेतकरी कर्जमाफीचे शेतीमाल हमी भाव अपंग आंदोलन असो किंवा गरिबांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन असो नेहमीच त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याऐवजी दडपशाही करून आंदोलने चिरडून टाकण्याचे प्रमाण वाढत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज खासदार उदयनराजे हे कोण आहे हे त्यांना चांगलेच माहीत आहे. 2 लाखांची खंडणी मागितली म्हणून खोटा गुन्हा दाखल करायचा आणि त्यांची बदनामी करायची. ही बदनामी अखंड महाराष्ट्राची होत आहे हे शासनाने ओळखले पाहिजे असे देखील जंगले यांनी यावेळी म्हटले आहे. उदयनराजे भोसले यांना हत्या व खंडणीच्या खोट्या गुन्ह्यात अटक केली त्याचा निषेध आम्ही पानेगाव आणि नेवासा तालुक्याच्या वतीनं सर्व निषेध करत आहोत. त्याच बच्चू भाऊ कडू यांच्या वतीनं शिवप्रहार संघटनेच्या वतीनं आम्ही याचा निषेध करत आहोत आणि यांना खोट्या गुन्ह्यात अडकवू नये ही मागणी सर्व स्तरातून आम्ही करत आहोत. त्याचबरोबर योगेश घोलप यांनी आमदार बच्चू कडू अखंड महाराष्ट्राला माहीत आहे की शेतकऱ्यांचे अपंगांचे सामान्य माणसांचे प्रश्नांसाठी रान पेटवून न्याय मिळवून देण्याची धमक आज बच्चू कडू यांच्यामध्ये झालेली असून अपंगांसाठी आलेला निधी 3 वर्षांपासून खर्च केलेला नाही म्हणून जाब विचारला म्हणून नाशिक आयुक्ताने खोटा गुन्हा दाखल केलाय. आमची सर्वांची अशी मागणी आहे की दफ्तर दिरंगाई म्हणून संबंधित अधिकारी शासकीय सेवेतून बडतर्फ केले पाहिजे तसेच त्यांच्यासारख्या मुजोर अधिकाऱ्यांना शासनाने सेवेत ठेवू नये. शासनाचा प्रत्येक कर्मचारी हा जनतेचा सेवक असल्याचे गुड्डू जंगले यांनी यावेळी म्हटले आहे. यावेळी दीपक जंगले डॉक्टर कडूबाळ काकडे विशाल जंगले बाळासाहेब गुधडे विठ्ठल गुधडे रामेश्वर जंगले बंडू जंगले आदिनाथ जंगले संजय जंगले रामदास गागरे पोपट कापसे बद्रीनाथ जंगले विलास जंगले शरद जंगले मुकुंद घोलप सोपान चिंधे बाळू भिडे आदींसह मोठ्या प्रमाणात युवक उपस्थित होते. SP 24 तास साठी बाळासाहेब नवगुरे पाणेगाव.